कॅन्सर आजाराबद्दलची जी मिस्ट्री आहे ती अजून सुद्धा एवढा रिसर्च होऊन सुद्धा आपल्याला डिकोड करता नाही आलेली आहे. आपण जेव्हा कॅन्सर म्हणतो त्याचे आपण दोन प्रकार करतो, बेनाइन आणि मॅलिग्नंट. बेनाइन बोलीभाषेमध्ये आपण त्याला कॅप्सूल असणारा कॅन्सर आणि मॅलिग्नंट म्हणजे की जो बॉडीमध्ये स्प्रेड होऊ शकतो. आज आपण माहिती घेऊ की बेनाइन कॅन्सर काय आहे आणि युटेराइन फायब्रॉइड हा जो स्त्रियांमध्ये सगळ्यात जास्त होणारा पाहण्यात येणारा कॅन्सरचा पण बेनाइन हा टाईप आहे. हा एक्झॅक्टली का डेव्हलप होतो, त्याची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं काय असतात, त्याची ट्रीटमेंट कशी केली जाऊ शकते आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट त्यामध्ये कशी काम करते. सुरुवातीला आपण पाहू की बेनाइन ट्यूमर हा काय प्रकार आहे. आपल्याला माहिती आहे की आपलं शरीर हे खूप साऱ्या म्हणजे मिलियन्स ऑफ जे आपले सेल्स असतात, बारीक सेल्स असतात, मायक्रोस्कोपिक सेल्स असतात, त्यापासून आपलं सगळं शरीर बनतं. म्हणजे आपल्या केसांच्या एकदम मायन्यूट सगळ्यात टोकापासून ते नखापर्यंत मायन्यूट सेल्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ते सेल्स एकत्र असतात, त्याच्यामुळे आपल्या बॉडीचं ते फॉर्मेशन होत असतं. म्हणजे की आपलं जे स्ट्रक्चर आपण बघतो ते मिलियन्स ऑफ सेल्स एकत्र येऊन ते बनलेलं आहे. प्रत्येक सेल ही तिच्या ठिकाणी जिवंत आहे आणि प्रत्येक सेल ही डेली प्रोसेसमध्ये प्रत्येक सेल्सचं तुमच्या डोळ्यांच्या असतील, स्किनच्या असतील, केसांच्या असतील, बोन्सच्या असतील, हार्ट असतील, यांच्या सेल्स या प्रत्येकाचा लाईफस्पॅन आहे त्यानुसार त्या डेड होतात आणि नवीन बॉर्न होतात. ही प्रोसेस अविरत चालू आहे, आपल्याला कळत आहे नाही की आपल्या शरीरामधल्या खूप साऱ्या सेल्स कंटिन्युअसली डेथ होत असते आणि कंटिन्युअसली नवीन सेल्स रिबॉर्न होत असतात. सडनली काय होतं की काही कारणामुळे काही सेल्स ज्या डेड होतात त्या तिथेच राहतात. त्यांचं जे आपलं शरीरातील डब्ल्यूपीसीचं म्हणजे की पांढऱ्या पेशींचं जे काम आहे की डेड सेल्सला खाऊन टाकणं किंवा त्यांना इरॅडिकेट करणं ते होत नाही. त्या सेल्स तिथेच राहतात आणि नवीन सेल्स पण बनत राहतात. मग काय होणार की एका सर्टन पॉइंटमध्ये जिथे की एक सेल डेड झाली त्याच्या जागी नवीन सेल पण तयार होतीये, तर ते जागा जी आहे त्याची ती कमी पडणार आणि तिथे पायलअप होत राहतात डेड सेल्स. त्या तिथेच राहणार आणि त्या पद्धतीने तिथे त्या डेड सेल्सचा एक मास तयार होतो, ज्याला आपण ट्यूमर म्हणतो. पण या डेड सेल्स असतात या स्प्रेड होऊ शकत नाही, त्याच्यामुळे ते एकाच ठिकाणी राहतात. त्यांना एक कव्हरिंग असतं आणि मोस्ट ऑफ द टाइम या तुम्हाला असिम्प्टोमॅटिक म्हणजे की लक्षणं काही दिसणार नाही जोपर्यंत या सेल्स एखाद्या व्हायटल ऑर्गन्स मध्ये नसतील, जसं ब्रेन मध्ये आहे किंवा युटेरसमध्ये सुद्धा जे फायब्रॉइड डेव्हलप होतात ते बेनाइन असतात. जोपर्यंत तुम्हाला लक्षणं डेव्हलप होत नाही तोपर्यंत तुम्हाला कळत नाही की तिथे गाठ आहे किंवा ट्यूमर आहे का. 99% हा प्रकार मॅलिग्नंट नसतो, त्याच्यामुळे जीवाला धोका होत नाही. त्याचे कॉम्प्लिकेशन जोपर्यंत डेव्हलप होत नाही, जसं ब्रेन मधील जर ट्यूमर असेल आणि तो सर्टन पार्ट जो आहे ब्रेनचा त्याला जर का तो प्रेस करत असेल तर मग तुम्हाला सर्जरीची गरज पडू शकते. सेम कंडिशन मध्ये युटराइन फायब्रॉइड जे आहेत हे हॉर्मोनली डेव्हलप होतात आणि जेव्हा तो हॉर्मोनल इम्बॅलन्स खूप जास्त वाढतो तेव्हा हेवी मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग, ॲब्डॉमिनल पेन, एचबी खूप कमी होत जाणे, वीकनेस खूप असणे, जॉईंट पेन भरपूर असणे, ही सगळी कॉम्प्लिकेशन डेव्हलप जेव्हा होतात तेव्हा तुम्हाला आयदर पार्शियल हिस्टेक्टॉमी म्हणजे युटेरसचा काही भाग अलॉंग विथ तुमचे फायब्रॉइड हे काढून टाकण्याचा सल्ला दिला जातो किंवा कम्प्लीट हिस्टेक्टॉमी करायला सांगितलं जातं. आता आपण पाहू की अशा पद्धतीचे हे जे बेनाइन ट्यूमर हे युटेराइन फायब्रॉइड म्हणजे की गर्भाशयामध्ये कसे डेव्हलप होतात, काय कारण आहेत ज्याच्यामुळे युटेराइन फायब्रॉइड हे डेव्हलप होतात. अजून सुद्धा युटेराइन फायब्रॉइड डेव्हलप होण्याची स्पेसिफिक कारण कोणी शोधू शकलं नाही. सगळ्यात पहिलं कारण जे आज सांगितलं जातं ते म्हणजे ओबिसिटी. दुसरं कारण जे आहे त्याच्यामध्ये तो म्हणजे स्ट्रेस फॅक्टर. जर का तुमच्यावर कोणत्याही पद्धतीचा कामाचा, फॅमिलीचा किंवा तुमच्या स्वतःचा विचार करून तुम्ही स्ट्रेस वाढवत असाल तर तुम्हाला युटेराइन फायब्रॉइड डेव्हलप होण्याचे चान्सेस वाढतात. त्यानंतर हेवी नॉनव्हेज कन्झम्पशन करणं आणि त्यासोबत जे बॅलन्स करणारे व्हेजिटेबल्स आहेत किंवा फ्रुट्स आहेत यांचा वापर तुमच्या आहारामध्ये कमी असणं, व्यायाम किंवा शारीरिक हालचालींचा अभाव, ही अशी कारणं आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला युटेराइन फायब्रॉइड तयार होऊ शकतात. कॉमन एज कोणता आहे युटेराइन फायब्रॉइड तयार होण्याचं, तर इंडियन पॉप्युलेशन मध्ये या मिड एज म्हणजे की 25 ते 30 पासून युटेराइन फायब्रॉइड डेव्हलप होऊ शकतात. म्हणजे की जेव्हा फर्टिलिटी
प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता पण भरपूर असते किंवा प्रेग्नन्सी ठेवली जाते. अशा एजमध्ये सुद्धा फायब्रॉइड डेव्हलप होतात आणि ते तिथून पुढे कंटिन्यू होतात. जोपर्यंत तुम्हाला युटेराईन फायब्रॉइडची हेवी काही कॉम्प्लिकेशन डेव्हलप होत नाही, तोपर्यंत त्याची ट्रीटमेंट करण्याचा प्रश्न येत नाही. एखाद्या सोनोग्राफीमध्ये जेव्हा तुम्ही काही कारणामुळे की हेवी ब्लिडिंग होतंय का, ॲब्डोमिनल पेन खूप जास्त होतंय, अशा कॉम्प्लिकेशनसाठी जेव्हा तुम्ही सोनोग्राफी करता, तेव्हा अचानक त्याचं निदान होतं की गर्भाशयामध्ये गाठी आहेत. त्याचे पोझिशन कोणती असू शकतात. काही गाठी गर्भाशयाच्या आतल्या बाजूला असतात, काही गाठी गर्भाशयाच्या बाहेरच्या बाजूला पण असू शकतात. त्यांच्या साईजनुसार, त्यांच्या जागेनुसार त्याची ट्रीटमेंट काय करायची हे पण पुढे चालून ठरणार असते. बरं, याच्यामध्ये आता ट्रीटमेंट करण्याचा पार्ट कुठे येतो, की जर तुम्ही तुमच्या फर्टाईल एजमध्ये आहात, की प्रेग्नन्सी तुम्हाला ठेवायची आहे, अशा कंडिशनमध्ये जर का तुम्हाला फायब्रॉइड असतील, तर त्याची ट्रीटमेंट करणं हे अत्यावश्यक होऊन जातं. कारण की ते फायब्रॉइड बाळाच्या वाढीला पण हॅम्पर करू शकतात किंवा डिलिव्हरीच्या वेळेस हेवी ब्लिडिंग होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे त्या कंडिशनमध्ये फायब्रॉइडची ट्रीटमेंट ही मस्ट आहे. पण जेव्हा तुम्ही 40-45 क्रॉस केलेलं आहे आणि तुम्हाला मल्टिपल युटेराईन फायब्रॉइड असतील, तर तुम्हाला लक्षणं नसतील, तर तुम्ही त्याची ट्रीटमेंट करण्याची गरज नाही. कारण की मेनोपॉज आल्यानंतर जसं तुमचं जे ब्लीडिंग आहे ते स्टॉप होणार आहे. त्यानंतर काही महिन्यांमध्ये, काही वर्षांमध्ये ते फायब्रॉइड सुद्धा पूर्णपणे रिमूव्ह होऊन जातात किंवा डेड होऊन जातात गर्भाशयासोबतच. त्या कंडिशनमध्ये तुम्हाला त्याची ट्रीटमेंट करण्याची गरज भासत नाही. आता आपण ते कॉम्प्लिकेशन बघू, की ज्याच्यामध्ये तुम्हाला युटेराईन फायब्रॉइड आहे. तुमची एज जी आहे ही 40-45 क्रॉस केलेली आहे आणि तुम्हाला त्याची सिव्हिअर लक्षणं सुरू आहेत. जसं हेवी ब्लीडिंग होत आहे, ॲब्डोमिनल पेन भरपूर असतं, एचबी कमी होत चाललेलं आहे, बोनी पेन आहे, स्वेलिंग आहे, त्याच्यामुळे तुमचे मूड स्विंग पण भरपूर होत असतात. या कंडिशनमध्ये तुम्हाला ॲलोपॅथीमध्ये आयदर पुन्हा हॉर्मोन्स इंड्यूस केले जातात किंवा तुम्हाला पेन किलर दिले जातात. अल्टिमेटली यांनी सुद्धा फरक नाही पडला तर तुम्हाला सर्जरीचा ऑप्शन दिला जातो. आयुर्वेदिक यामध्ये वेगळ्या पद्धतीने विचार करतात. तुमचे फायब्रॉइड जरी आपण डायरेक्टली औषधांनी डिझॉल्व्ह नाही करू शकलो इन्स्टंटली, तरी सुद्धा जे सिम्पटम आहेत जसं हेवी ब्लिडिंग होणे, ॲब्डोमिनल पेन असणं किंवा त्याच्यामुळे बोनी पेन हे काही औषधांच्या उपायाने, काही लाईफस्टाईल मधील चेंजेसमुळे तुम्ही या तक्रारी लगेच कंट्रोल करू शकता. त्यामुळे सर्जरीची अत्यावश्यकता ही लगेच काही डेव्हलप होत नाही. आणि काही आहारातील गोष्टी जर का तुम्ही बदलणार असाल, व्यायाम तुम्ही जर का रेग्युलर करणार असाल, तर आपोआप तुमचे फायब्रॉइड रिड्यूस होण्याचे पण चान्सेस बनतात. आहारातील चेंजेस किंवा लाईफस्टाईल मधील चेंजेस म्हणाल तर ओबेसिटी जी आहे व वजन कमी होण्यासाठी तुम्हाला मदत करायची आहे किंवा त्या पद्धतीने लाईफस्टाईल चेंज करायची आहे. आहारामध्ये अशा गोष्टींचा वापर जास्त करायचा आहे की जसं ग्रीन व्हेजिटेबल्स असतील, फ्रुट्स असतील, यांचा वापर जर का तुम्ही जास्त कराल, तर ज्या हॉर्मोनल जो इम्बॅलन्स झालेला आहे, तो कमी व्हायला सुरुवात होतो आणि त्यामुळे फायब्रॉइड वर अशा पद्धतीने ऍक्शन होते की त्याची साईज वाढणार नाही आणि काही सर्टन मंथ किंवा सर्टन इयर नंतर त्याची साईज तुम्हाला रिड्यूस झालेली पण दिसू शकते. पंचकर्म मध्ये बस्ती पंचकर्म ही चिकित्साच मुळात अशा कंडिशनसाठी डेव्हलप केलेली आहे. तो जो तुमच्या तणावामुळे वात प्रकोप शरीरामध्ये भरपूर झालेला असतो आणि तो वात प्रकोप खूप जास्त झाल्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स डेव्हलप होतो आणि त्या हार्मोनल इम्बॅलन्समुळे तुम्हाला फायब्रॉइड डेव्हलप झालेले असतात. या कंडिशनमध्ये वात शमन झाल्यानंतर लक्षणंही तुमची कमी होतात, सिम्पटम तुम्हाला काहीच जाणवत नाहीत आणि तुम्ही पिरियॉडिकली जर का बस्ती चिकित्सा घेत राहाल म्हणजे वर्षातून एकदा, तर तुम्हाला काही वर्षानंतर त्या टाइम फ्रेम मध्ये फायब्रॉइड रिड्यूस होत आहेत हे पण दिसून येऊ शकतात किंवा त्याचे चान्सेस वाढतात. अशा पद्धतीने तुम्हाला युटेराईन फायब्रॉइडला घाबरायचं नाहीये. त्याचे कॉम्प्लिकेशन की हा कॅन्सरकडे जाईल का? तर याची भीती बाळगून तुम्ही ऑपरेशन करण्यासाठी लगेच जाऊ नका. त्याला भरपूर वेगवेगळ्या ट्रीटमेंट आहेत. आहारातील लाईफस्टाईल तुम्हाला बदलून तुम्ही त्याची ट्रीटमेंट करू शकता. असिम्प्टोमॅटिक कंडिशन तुम्ही अचीव्ह करू शकता. आणि तो कॅन्सर नसल्यामुळे फक्तच घाबरून ऑपरेशनचा विचार करू नका. ही माहिती तुम्हाला जर का फायदेशीर वाटत असेल तर इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.